पहुँचे गंगा किनारे, न कर मैली तो गंगा, तन धोए मन तो गंदा। पलट के फिर नानी, बोली बात और बहता पानी, न कर मैली तो गंगा, तन धोए मन तो गंदा। जेवण करून आम्ही रूमवरती आलो होतो आणि उद्या सकाळपासून जे आपला प्रवास सुरू होणार आहे त्यासाठी जी आपल्याला गाडी लागणार आहे त्यासाठी आम्ही जगमोहनजीकडेच अप्रोच करत आहोत आणि त्यांची महिंद्रा मॅक्स हायर करणार आहोत. तर बघूया आपण ते काय म्हणतायत ते. माना विलेज तक सब कुछ करके आएंगे. बोलो. इतना वो करने की जरूरत नहीं. सुबह 7 बजे निकलेंगे. ठीक है, धन्यवाद. गुड नाईट. गुड मॉर्निंग. सकाळचे 6:30 वाजले. सगळेजण तयार व्हायला लागलेले. बघूया कोणाकोणाचं काय काय झालेलं आहे. हे बघा आमचे अक्षय लटके बाहेर फिरतायत. हे अरे अंदर आहे अजून रूम मध्ये. योगेश दादा गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. बाकीचं कोण कोण उठलंय? उठलाय. अच्छा गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. जय. सगळेजण रेडी झालो होतो आणि आम्ही आलो होतो चहा पिण्यासाठी. खरं तर पुण्यातल्या चहाची जी चव आहे ना ती जगात कुठल्याच चहाला मिळत नाही. आम्ही इथे चहा पित होतो की गरम पाणी ते आम्हालाच कळत नव्हतं. असो, जगमोहनजी आलेले आहेत आणि सामान बांधायची तर तयारी चालू आहे. सामान बांधून झालं की आम्ही निघू सोनप्रयागकडे. पार्वती पते हर हर महादेव. गणपती बाप्पा मोरया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. चला. ऋषिकेशवरून सोनप्रयाग साधारणतः 205 किलोमीटर असेल आणि 7 ते 8 तास लागतील आपल्याला जायला. परंतु ते पण डिपेंडेंट आहे जर आपल्याला ट्रॅफिक लागलं नाही किंवा कुठे लँडस्लाईड वगैरे झाली नसेल तर. कारण या ठिकाणी कुठे आणि कधी लँडस्लाईड होईल हे काहीही सांगता येत नाही. ऑन द वे आपण पहिल्यांदा जाणार आहोत पंचप्रयागपैकी एक देवप्रयाग, त्यानंतर धारादेवी किंवा ज्याला धारी देवी पण म्हटलं जातं, त्यानंतर रुद्रप्रयाग आणि लास्टला आपला मुक्काम असेल सोनप्रयाग या ठिकाणी. याच रोडवरती आपल्याला उखीमठ पण लागते ज्या ठिकाणी श्री केदारनाथ मंदिराचे शीतकालासाठी कपाट बंद झाल्यानंतर पूजा केली जाते. तुमसे मुलाकात हो गई. अबे एवढं बेकार आहे ना. अरे ते मटनच्या भाजीत पण साखर टाकून खातं काय. मोर नाचणारे ने नाचणारे तसलं काय बोल नका रे. सकाळचे 8:30 वाजले आहेत आणि आम्ही ब्रेकफास्टसाठी थांबलो होतो. खरं सांगायचं तर इथून पुढे ब्रेकफास्ट किंवा जेवण हे आपल्याला हवं तसं भेटत नाही. पराठा, मॅगी, मिळाले तर पोहे हेच मोस्टली या ठिकाणी भेटतं आणि मिठाचं प्रमाण हे एवढं आहे त्यांना सांगितलं तरी ते त्यांना हवं तेवढंच मीठ टाकतात. कसं तर आम्ही ब्रेकफास्ट केला आणि आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो आहोत. जहाँ पवन बहे संकल्प लिए, जहाँ पर्वत गर्व सिखाते हैं, जहाँ ऊंचे नीचे सब रास्ते भक्ति के सुर में गाते हैं, उस देवभूमि के ध्यान से मैं धन्य धन्य हो जाता हूँ. उस देवभूमि के ध्यान से मैं धन्य धन्य हो जाता हूँ.
है भाग्य मेरा सौभाग्य मेरा, मैं तुमको शीश नवाता हूँ। एकदम भारी व्ह्यू होता आणि उत्तराखंडला देवभूमी हे का म्हणतात ना, हे आपल्याला इथे आल्यानंतरच कळेल. ऋषिकेश पासून आम्ही जेव्हा निघालो तेव्हापासून आतापर्यंत एकदाही आम्हाला सरळ रोड लागला नाही. हा कम्प्लिटली घाट सेक्शन आहे. एका साईडला डोंगर आणि दुसऱ्या साईडला कोणती ना कोणती नदी वाहत आहे किंवा दरी तरी आहे. लवकरच आम्ही देवप्रयागला पोहोचू. देवप्रयाग में आपका स्वागत है. फायनली आम्ही संगम नगरी देवप्रयागला पोहोचलो आहे आणि वरून जो व्ह्यू दिसतो ना तो एकदम अप्रतिम आहे. याच्या दोन नद्या या ठिकाणी दिसत आहेत. त्यातील एक जी संगमाच्या डाव्या बाजूने येते ती अलकनंदा, जिचं पात्र थोडंसं मोठं आहे, आणि जी उजव्या बाजूने येते ती भागीरथी. चला आपण खाली संगमावरती जाऊयात. मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए. हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे हर हर गंगे हर हर परंपरा, पौराणिक कथा आणि गुडवाद यांचे एक सुंदर प्रदर्शन म्हणजे हे देवप्रयाग ठिकाण. या ठिकाणी भागीरथी आणि अलकनंदा या दोन पवित्र नद्यांचा संगम होतो आणि इथून पुढे या गंगा नाव धारण करतात, ज्यामुळे हे एक अद्वितीय तीर्थक्षेत्र बनते. असे मानले जाते की भगवान राम आणि त्यांचे वडील राजा दशरथ यांनी येथे तपश्चर्या केली होती. शहराचे मुख्य मंदिर हे रघुनाथजी मंदिर आहे, जे भगवान रामाला समर्पित आहे. देवप्रयाग हे अलकनंदा नदीच्या पंचप्रयाग किंवा 5 पवित्र संगमापैकी एक आहे. या दोन्ही नद्या गंगा नदीच्या स्वरूपात खाली मैदानी प्रवेशात वाहतात. विष्णुप्रयाग, नंदप्रयाग, कर्णप्रयाग, रुद्रप्रयाग आणि देवप्रयाग ही 5 पवित्र स्थळे आहेत. देवप्रयाग हे बद्रीनाथ धाम मंदिराच्या पुजाऱ्यांचे हिवाळी आसन देखील आहे. 4 धाम यात्रेच्या मार्गावर स्थित असल्यामुळे देवप्रयाग हजारो भाविकांना आकर्षित करते, विशेषतः ज्यावेळेस केदारनाथ यात्रा चालू होते. संगमावरती गंगेश्वराचंही एक छोटंसं मंदिर आहे, ज्यामध्ये शिवलिंगासहित इतर देवी देवतांच्याही मूर्त्या आहेत. अनेक भाविक या पवित्र संगमातील जल हे आपल्या घरी घेऊन जातात. या ठिकाणी यायचं सर्वात जवळचं स्टेशन म्हणजे ऋषिकेश, आणि ऋषिकेशवरून आपण गव्हर्नमेंट बसेस किंवा प्रायव्हेट टॅक्सीने या पवित्र ठिकाणी येऊ शकतो. या पवित्र गंगेचं व प्रभू श्रीरामाचं दर्शन घेऊन आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. फायनली आम्ही धारी देवी मंदिरामध्ये पोहोचलो आहे. धारी देवी हे एक पूजनीय मंदिर आहे, जे देवी कालीचे स्वरूप आहे. धारी देवी उत्तराखंडचे संरक्षक देवता मानली जाते आणि 4 धामांचे संरक्षक म्हणून पूजली जाते. पौराणिक कथेनुसार एकदा तीव्रपुरात एक मंदिर वाहून गेले आणि धरो गावाजवळील खडकावर धारी देवीची मूर्ती अडकली. स्थानिक रहिवाशांचा असा दावा आहे की त्यांनी रडण्याचा आवाज ऐकला आणि एका दैवी आवाजाने त्यांना मूर्तीची स्थापना करण्याचे निर्देश दिले. स्थानिक कथेत असेही आहे की देवीची मूर्ती दिवसभर 3 रूपामध्ये बदलते. सकाळी एक लहान मुलगी, दुपारी एक तरुणी आणि संध्याकाळी वृद्ध स्त्री, या 3 रूपात देवीचे दर्शन होते. असे म्हटले जाते की धारी देवीचे 2 भाग आहेत. देवीच्या शरीराचा वरचा अर्धा भाग हा धारी देवी मंदिरात, तर देवीचा खालचा अर्धा भाग हा कालीमठ मंदिरात आहे, जिथे तिची माँ काली म्हणून पूजा केली जाते.
पौराणिक कथेनुसार धारी देवीची मूर्ती कोणत्याही छताखाली ठेवता येत नाही, त्यामुळे तो भाग नेहमी आकाशाकडे खुला ठेवला जातो. हे मंदिर श्रीनगर आणि रुद्रप्रयाग दरम्यान अलकनंदा नदीच्या काठावर आहे आणि एका सिमेंटच्या मार्गाने त्याला जोडण्यात आलेलं आहे. महाधारी देवीचे दर्शन घेऊन आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाकडे. आता आम्ही आलेलो आहे रुद्रप्रयागला. भगवान शंकराच्या रुद्र अवतारावरून या ठिकाणाला रुद्रप्रयाग हे नाव देण्यात आलं आहे. रुद्रप्रयाग हे गढवाल प्रदेशातील श्रीनगरपासून किमान 34 किलोमीटर अंतरावरती अलकनंदा आणि मंदाकिनी नदीच्या संगमावर बसलेले एक प्राचीन व पवित्र शहर आहे. रुद्रप्रयाग हे अलकनंदा आणि मंदाकिनी नदीचा चौथा संगम आहे. पाचवा आणि शेवटचा संगम म्हणजे देवप्रयाग, ज्या ठिकाणी आपण आज सकाळीच गेलो होतो. हे शहर पूजनीय मंदिरे आणि प्राचीन नैसर्गिक सौंदर्यासाठी ओळखले जाते. रुद्रप्रयागपासून बद्रीनाथ सुमारे 150 किलोमीटर आणि केदारनाथ हे सुमारे 50 किलोमीटर अंतरावरती आहे आणि विशेषतः या दोन्ही ठिकाणी जाण्यासाठी 2 स्वतंत्र मार्गाची उपस्थिती आहे. त्यामुळे हे पर्यटनासाठी एक महत्त्वाचे ठिकाण बनते. या ठिकाणी असलेल्या शिव आणि जगदंबा मंदिरामध्ये वर्षभर भक्तांची गर्दी राहते. हिंदू पौराणिक कथानुसार असे सांगितले जाते की संगीताच्या रहस्यांवरती प्रभुत्व मिळवण्यासाठी नारद ऋषींनी भगवान शिवाला संतुष्ट करण्यासाठी या ठिकाणी कठोर तपश्चर्या केली. हे वरदान नारद मुनींना देण्यासाठी शंकर भगवान आपल्या रुद्र अवतारात या ठिकाणी प्रकट झाले होते. तसेच पांडव नृत्य, महाकाव्य महाभारत यामध्ये वर्णन केल्याप्रमाणे कौरव आणि पांडवांच्या नृत्य आणि संगीतावर आधारित नृत्य प्रकार या जिल्ह्यातील स्थानिकांमध्ये खूप लोकप्रिय आहेत. असे मानले जाते की कुरुक्षेत्र युद्धानंतर नातेवाईकांच्या मृत्यूचा पश्चाताप करण्यासाठी पांडवांनी भगवान शिवाची प्रार्थना करण्यासाठी या प्रदेशात भेट दिली होती. आजही येथील स्थानिक लोक या भेटीच्या स्मरणात पांडव लीला साजरी करतात. या पवित्र संगमाचे दर्शन घेऊन आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. खूप भयंकर ट्रॅफिक लागलेलं आहे या ठिकाणी. सोनप्रयाग साधारणतः 20 ते 25 किलोमीटर राहिला आहे अजून आणि इथं ट्रॅफिक जाम लागलेलं आहे. जवळजवळ 1.5 तास झाला तरी आम्ही एकाच जागेवर आहे. गाड्या बिलकुल बी हललेल्या नाही आहेत. या ठिकाणी आता बराच वेळ जाईल. तर हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया आणि भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या सोनप्रयाग, गौरीकुंड ते केदारनाथ ट्रेकवरती. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.